गुड इव्हनिंग गाईज. मी जागृती पेटकर घेऊन आली आहे तुमच्यासाठी आणखी एक कविता. माझ्या कवितेचं नाव आहे आयुष्य. आयुष्य आयुष्य म्हणजे खेळ नव्हे, सहज घालवायचा वेळ नव्हे. आयुष्य म्हणजे खेळ नव्हे, सहज घालवायचा वेळ नव्हे. क्षणाक्षणाने गुंफलेली आयुष्याची ही माळा. क्षणाक्षणाने गुंफलेली आयुष्याची ही माळा. गुंफलेला असतो त्यात सुखदुःखाचा मेळ सारा. गुंफलेला असतो त्यात सुखदुःखाचा मेळ सारा. आनंदाच्या वाहत्या झऱ्यात कधीतरी दुःख मग येते. कधीतरी दुःख मग येते. सुखाची खरी ओढ मनाला लावून जाते. दुःख दुःख करता करता दुःखाचं झुडूप जातं मग वाहून. अलगद आनंदाचा वारा येऊन मनाला पुन्हा नव्याने जगण्याची चाहूल देतो लावून. अलगद आनंदाचा वारा येऊन पुन्हा नव्याने जगण्याची चाहूल मनाला देतो लावून. आयुष्याच्या या खेळात हरून कसं चालेल राव. आयुष्याच्या या खेळात हलून कसं चालेल राव. सुखाच्या क्षणासाठी सहन करावी लागतील दुःखाचेही घाव. हसता रडता हळूच जातो आयुष्याचा वेळ निघून. आयुष्याचा वेळ निघून. म्हणून रुसून बसल्यापेक्षा आयुष्याचा आनंद घेऊन बघू. याचं त्याचं सर्वांपेक्षा दुःख वाटतं स्वतःचंच मोठं. पण खऱ्या अर्थाने विचारा स्वतःला, यात किती खरं आणि किती खोटं. आजूबाजूला असणाऱ्यांचं दुःख जरा बघा. सुखाची जाणीव उरावी म्हणून आनंदही देतो दगा. म्हणून म्हणते राव थांबू नका इथे. आयुष्य म्हणजे गुलाबानी काठे. दुःखाचे काटे थोडी बोचतील राव. पण सुखाचा गुलाब किती आनंद देतोय ते पाहाव. क्षणाक्षणाने बदलणारी आयुष्याची ही पायरी आठवण म्हणून राहिली. मागे वळून बघितल्यावर आठवण म्हणून राहिली. जगावं असं की आयुष्याची आठवण पुस्तिका पुन्हा पुन्हा चाळावी. सुंदर आयुष्य जगण्याची जाणीव मनाला उरावी.